नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश। आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज। पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी। अबब तब्बल 160 वजनाची पितळी घंटा। सांगली येथील दिलीप व चेतन ओत्री या पिता पुत्रांनी तब्बल 160 वजनाची पितळी घंटा बनवली आहे। अथणी तालुक्यातील मंगसुळी येथील विरोबा मंदिरात पाडव्याच्या मुहूर्तावर ही घंटा बसवण्यात येणार आहे। सांगली व कोल्हापूर जिल्ह्यात प्रथमच इतक्या वजनाची घंटा ओतारी पिता पुत्रांनी बनवली आहे। या घंटेसाठी 180 किलो पितळीचे खोदकाम करण्यात आले, तर कारागिरी पूर्ण झाल्यानंतर या घंटेचे वजन 160 किलो भरले। या घंटेतील लोडगा 15 किलोचा तर साखळी ही 14 किलोची आहे। अशी ही मोठी घंटा सांगलीत प्रथमच तयार करण्यात आलेली आहे। लोकसंदेश न्यूजसाठी सांगलीहून अक्रम शेख यांचा स्पेशल रिपोर्ट।